आम्ही नुकतीच वेताळाची पालखी पाहिली होती. आमची गाडी ज्या रस्त्यावरून जाणार होती त्याच रस्त्यावरून ती येणार असल्याने आम्ही रस्त्याच्या कडेला आमची गाडी तशीच सोडून जंगलात निघालो होतो. त्यातच नयन एका झाडाखाली आपोआप बेशुद्ध होऊन पडला होता. पालखीतील भूतांनी आम्हाला पाहू नये म्हणून आम्ही नयनला घेऊन जंगलात अजून आत गेलो होतो. भूतांची पालखी एव्हाना दूरवर गेली होती. आम्ही नयनला शुद्धीत आणण्याचा बराच प्रयत्न करत होतो. त्याचे गाल थापटत होतो, हात चोळत होतो. थोड्या वेळाने तो शुद्धीत आला तसा आमच्या जीवात जीव आला. त्याला शेवटचा त्या पालखीचाच आवाज लक्षात होता. पण भूतांची पालखी बाजूने गेल्यावर कोणी बेशुद्ध पडल्याचं आम्ही तरी ऐकलं नव्हतं. 10 मिनिटे तिथेच आराम करून आम्ही रस्त्याच्या दिशेने निघालो. आम्ही चालता चालता रात्रीच्या या प्रवासात अचानक आलेले आमचे अनुभव एकमेकांना सांगत होतो. 10 मिनिटे झाली, 20 मिनिटे झाली. एव्हाना रस्ता किमान आमच्या दृष्टिक्षेपात तरी यायला हवा होता. पण ते जंगल अजूनच घनदाट होत चाललं होतं. मी दोघांनाही थांबवलं. मी माझ्या मनातील काळजी दोघांना बोलून दाखवली. त्यांनाही पटलं, पण आम्हाला खात्री होती आम्ही योग्य त्याच दिशेने जात आहोत. पण मग एव्हाना रस्ता यायला हवा होता. आम्हाला चकवा तर लागला नव्हता ना? चकवा लागल्यावर मनुष्य एकाच ठिकाणी घुटमळत राहतो. तो तहानेने व्याकुळ होतो. बऱ्याच लोकांना ही चकवा लागलेली माणसे जंगलात किंवा एखाद्या विहिरीत बेशुद्ध अवस्थेत मिळाली आहेत. विशाल आणि नयन घाबरले होते. आता मलाच काहीतरी करायला हवे होते. अंधारात दिशा ठरवणं फारच कठीण होतं. जिथे नजर पोहोचेल तिथवर फक्त झाडेच दिसत होती. माझी नजर आकाशाकडे वळली आणि मला इथून सुटण्याचा मार्ग सापडला. आकाशातील ध्रुव तारा, त्याची जागा कधीच बदलत नाही. त्याच्या आधारे आपण इथून नक्कीच बाहेर पडू याचा मला विश्वास होता. पण चकवा लागणे काय असतं ते मला एका तासाने कळले. आम्ही जवळजवळ तासभर तिथेच घुटमळत होतो. आम्ही तहानेने अगदी व्याकुळ झालो होतो. आमच्या डोळ्यांपुढे अंधारी येत होती. आकाशातील तारे आमच्या डोक्यावरून हळूच कधी जागा बदलत होते काहीच कळत नव्हतं. शेवटी दमून आम्ही तिथेच बसलो. सकाळ झाल्याशिवाय इथून बाहेर पडणं आम्हाला तरी शक्य वाटत नव्हतं. इतक्यात आम्हाला कसला तरी आवाज आला. कोणीतरी आमच्या दिशेने येत होतं. मी चारही बाजूंना पाहिलं. तिथे नक्कीच कोणीतरी होतं. तेवढ्यात एक विचित्र माणूस मशाल घेऊन झाडीतून धावताना आम्हाला दिसला. तो माणूस नक्की कोण होता? आम्हाला या चकव्यातून कोण बाहेर काढणार होतं? आणि नयनची तब्येत बरी झाली होती का? वाचण्यासाठी सबस्क्राईब करा. बागुलबुवा.